तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. हा अनुभव तेव्हाचा आहे जेव्हा मी पार्ट टाइम म्हणून एका छोट्या हॉटेलात काउंटरवर काम करत होतो. तिथले लोक असं म्हणायचे की ते हॉटेल एका जुन्या स्मशानावर उभारलं आहे. यात किती तथ्य होतं हे मला माहीत नव्हतं. मी आपल्या कामाशी मतलब ठेवायचो. हॉटेल रात्री 9-10 पर्यंत चालू असायचं. तेव्हा सगळे गेल्यावर हॉटेल बंद करायचं कामही माझ्यावरच होतं. खरं सांगायचं तर सगळे लोक गेल्यावर तिथलं वातावरण खूपच भकास होऊन जायचं. आधीच ऐकलेल्या त्या गोष्टी, त्यात रात्रीच्या वेळी तिथून निघताना मी एकटाच असल्याने एक वेगळीच अनामिक भीती मनात घर करून बसायची. त्यातच मला तिथे अनेकदा चित्रविचित्र भासही झाले होते. कोणीतरी मध्येच हाक देतंय असं मला अनेकदा जाणवलं होतं. पण जेव्हा मी तिथे पाहायचो तर प्रत्यक्षात तिथे कोणीच नसायचं. एकदा तर असंच मी रात्री पैसे वगैरे मोजून ड्रॉवरमध्ये ठेवून देत होतो. मी एकटा तिथे असल्याने छोटासा आवाजही मला भयानक भासत होता. असाच कसला तरी आवाज मला आला. मी चारही दिशेला माझी नजर फिरवली तेव्हा हॉटेलाच्या काचेच्या खिडकीला कोणाचं तरी तोंड चिकटलेलं मला दिसलं. मी नीट पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. बाहेरील झाडाची सावली मात्र खिडकीवर डोलावत होती. मी पाहिलं तर एका टेबलावर एक बाऊल तसंच राहिलं होतं. मी मनातल्या मनात म्हटलं, पैसे मोजून झाल्यावर नेऊन ठेवेन ती. तर तेवढ्यातच धाडकन आवाज झाला. त्या रात्रीच्या शांततेत हा आवाज म्हणजे एखाद्या धमाक्यासारखाच होता. मी पाहिलं तर टेबलावरचा तो बाऊल थेट माझ्या इथल्या काउंटरच्या टेबलावर येऊन आदळला होता. एवढंच नाही तर तो इतक्या वेगात आदळला होता की त्याचे तुकडे तुकडे झाले होते. मी तेव्हा एवढा घाबरलो, हातातलं काम तिथेच ठेवून पटापट लॉक लावून तिथून पळूनच गेलो. मी तिथे अजून काही महिने काम केलं, पण त्यानंतर मी प्रत्येक वेळी रात्रीचं निघेपर्यंत माझ्यासोबत कोणाला तरी थांबवून ठेवत असे. अनुभव दुसरा. मी तेव्हा माझ्या बहिणीकडे राहायला आले होते. त्यांनी रेंटवर एक फ्लॅट घेतला होता. तिने मला जेव्हा फोनवरूनच तिथे राहायला बोलावलं तेव्हा ती मला जरा वेगळ्याच टेन्शनमध्ये वाटली होती. मी घरी जाताच मला तिची खरी काळजी समजली. माझी बहीण माझ्याशी बोलत असताना तिचे डोळे घरात इथे तिथे पाहत होते. ती खूपच घाबरी झाली होती आणि तिने जे सांगितलं त्याने मला त्या भीतीमागचं खरं कारण समजलं. ती सांगू लागली, आम्ही इथे राहायला आलो तेव्हापासूनच या घरात काही चित्रविचित्र घटना घडत आहेत. पण या सर्व घटना मी घरी एकटी असतानाच घडतात. दिवसभर तितकं काही वाटत नाही, पण रात्रीची मला खूप भीती वाटते. माझ्या नवऱ्याला सांगितलं तर त्यालाही हे पटत नाही. आता त्याची एक आठवडा नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे घरी मी एकटीच असणार, म्हणून मी तुला इथे बोलावलं. यावर मी तिला विचारलं, तू इथे भूत पाहिलं आहेस का? त्यावर ती नाही असं बोलली. मी पुन्हा एकदा तिला विचारलं, मग तुला इथे नेमकं काय जाणवतं, कसले भास होतात? त्यावर ती म्हणाली, मी तुला सांगितलं तर तुलाही ते पटणार नाही. त्यापेक्षा 8 दिवस इथे राहा. जर तुलाही ते जाणवलं तर मग समजून जा. मी खरं तर भूतभीत मानत नव्हती, पण दिदीचं हे बोलणं ऐकून क्षणभर मी देखील विचारात पडले. दिदी खोटं नाही बोलणार, पण भूत खरंच असेल हेही मला पटत नव्हतं. कदाचित दिदीला भास झाले असावेत. मी आपली दिदीच्या बोलण्याकडे कानाडोळा केला. एकतर जिजू घरी नव्हते, म्हणून मग माझंच घर समजून मी तिथे मोकळेपणाने वावरत होती. दिदी मात्र क्षणोक्षणी माझ्यावर एखाद्या डिटेक्टिव्ह सारखीच नजर ठेवून होती. तो दिवस गेला आणि रात्र झाली. मला रात्री उशिरा दूध प्यायची सवय आहे. मी पाहिलं दिदी गाढ झोपली होती. तिच्याकडे पाहत मी मनातल्या मनातच म्हटलं, किती दिवस ही या भूताच्या भासामुळे जागी होती देवच जाणे. असं म्हणत मी तिथून किचनकडे वळले. दिदी झोपली होती म्हणून मी बेडचं दार आड करून घेतलं.
किचनमध्ये पोहोचताच तिथेच उभ्या उभ्याने दूध प्यायले आणि बेडच्या दिशेने यायला निघाले. किचन ते बेडमध्ये जायला एक लांबलचक मोकळा पॅसेज आहे. मी तिथून चालत असतानाच मला माझ्या पाठीमागे काहीतरी जाणवलं. जणू कोणीतरी माझ्या पाठून धावत येत असावं आणि दुसऱ्या क्षणी पाठून कोणीतरी माझ्या शरीरात गेल्यासारखं मला जाणवलं. समुद्रकिनारी पाण्यात लाटांचा जसा आपल्या पायाला स्पर्श जाणवतो तसंच काहीसं कोणीतरी माझ्या शरीरातून पाठून आत शिरून आरपार बाहेर निघालं होतं. माझ्या समोर बेडरूमचं दार मी बंद करूनच आले होते. माझ्या शरीरातून ते ज्या वेगात आरपार गेलं त्याच क्षणी बेडरूमचं दार धाडकन उघडलं गेलं. हा अनुभव काही क्षणापुरताच असला तरी फार भयानक होता. यात मी भूतप्रेत कुठेच पाहिलं नव्हतं, पण ती जाणीव मात्र तिथे नक्कीच होती आणि या जाणीवेबद्दल दीदी मला सांगत होती. मी दीदीला काही दिवस आमच्या घरी घेऊन आले. जिजू घरी आल्यावर आम्ही त्यांच्याशी या विषयावर सविस्तर बोलून घेतलं आणि मग त्यांनी तो फ्लॅट करार संपायच्या आधीच सोडून दिला. अनुभव तिसरा. मी शिक्षणासाठी हॉस्टेलवर होतो. शिक्षण पूर्ण झाल्यावर बऱ्याच वर्षांनी मी घरी आलो. त्यामुळे आम्ही एक पार्टी करायची ठरवली. आमच्या जवळच्या नातेवाईकांना आम्ही तसं आधीच सांगितलं होतं, कारण बरेच महिने बरेच वर्षे एकमेकांशी संपर्क भेटीगाठी काहीच नसल्याने आमच्यात थोडा दुरावा झाला होता. त्यामुळे आम्ही आमच्या मूळ घरी म्हणजेच गावी जायचा निर्णय घेतला. तसे आमच्या घरातले, आत्याच्या घरातले आणि मावशीच्या घरातले असे सगळेच जण आमच्या गावच्या घरी 8-15 दिवसांसाठी राहायलाच गेलो. तिथे छोटीशी पार्टी वगैरेचा बेत आखला. त्या रात्री पार्टी सुरू होती. घरातील पुरुष मंडळी अंगणात बसले होते तर बायका घरात गप्पा गोष्टी करत होत्या. सगळं काही सुरळीत चालू असतानाच माझा आतेभाऊ पळत पळत माझ्याकडे आला. तो खूप घाबरला होता. मी त्याला विचारलं, काय रे, काय झालं, असा काय घाबरला आहेस? तेव्हा त्याने जे काही सांगितलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला की तो तिथे झाडाखाली लघवीला गेला होता. तेवढ्यातच त्याचं लक्ष वर झाडावर गेलं. त्याने पाहिलं तर तिथे एका मुलाने फास लावून आत्महत्या केली होती. मी त्याच्यासोबत त्या जागेवर गेलो. झाडावर पाहिलं तर तिथे तर कोणीच नव्हतं. मी त्याला त्या मुलाचं सविस्तर वर्णन विचारलं तेव्हा तो मला त्याचं वर्णन सांगू लागला. त्याचं वर्णन ऐकून तर मी अजूनच घाबरून गेलो. मी जेव्हा शिक्षणासाठी बाहेर होतो तेव्हा माझ्या सर्वात जवळच्या मित्राने रूममध्ये फास लावून आत्महत्या केली होती. मी तेव्हा इतका घाबरलो की त्याचं प्रेतही मी पाहायला गेलो नाही. मी सतत त्याच विचारांत होतो. कशीबशी तिथे परीक्षा दिली आणि एकदाचा घरी निघून आलो. काही केल्या मला त्याला विसरताच येत नव्हतं. डोक्यातून त्याचा विचार जात नव्हता. स्वप्नातही सारखा तोच यायचा. म्हणून माझ्या घरच्यांनी मुद्दामून शहरापासून दूर आमच्या मूळ गावच्या घरी हे पार्टीचं आयोजन केलं, जेणेकरून मी या विचारांतून बाहेर पडू शकेन. पण माझ्या आत्तेभावाने केलेलं ते वर्णन हे माझ्या मृत मित्राशी फार मिळतं जुळतं होतं. मी हा प्रकार तिथे सगळ्या नातेवाईकांना सांगितला. तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याला तुला काहीतरी सांगायचं असेल, तू एकदा मुद्दामून तुझ्या मित्राच्या घरी जाऊन ये. काहीच दिवसांनी आम्ही मित्राच्या घरी गेलो. तेव्हा आमच्या अशा लक्षात आलं की मित्राच्या अशा अचानक जाण्याने त्याच्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता. आईने शॉक घेतला होता. त्याची बहीण इतके दिवस होऊनही स्वतःला यातून सावरू शकली नव्हती. आम्ही त्यांना धीर देण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नव्हतो. कदाचित हीच त्या मित्राची माझ्याकडून एक शेवटची इच्छा असावी. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.